शिवाजी चिंचवडकर सातत्यानं दहशतीतच राहतील अशी परंपराच झाली आहे की काय असं म्हणण्याची वेळ आली आहे. शहरात सातत्यानं गुन्हेगारी घटना घडत आहेत. विकासासाठी ओळखलं जाणारं हे शहर गुन्हेगारीमुळे बदनाम होत आहे. काही महिन्याचा अवधी शांततेत गेल्यानंतर पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या घटना कमालीच्या वाढल्यात. गेल्या आठवड्याभरातल्या घटनांवर नजर टाकली तर शहर विकासाचं मॉडेल आहे की क्राईम सिटी असा प्रश्न पडू शकतो. गेल्या आठवड्याभरात 10वीतल्या वेदांत भोसलेसह एकूण 5 हत्या शहरात झाल्या. ही घटना ताजी असतानाच शहर गोळीबाराच्या घटनेनं हादरून गेलंय. अगदी किरकोळ कारणावरून एका गुंडावर गोळीबाराची घटना घडली आहे. पिंपरी चिंचवड या शहरामध्ये बाल गुन्हेगारी एवढा गुंडांचा हैदोस दिवस रात्र जे चालू आहे. शासनाने पिंपरी चिंचवड शहरासाठी एक स्वतंत्र पोलीस आयुक्तालय लवकरात लवकर द्यावं ही पिंपरी चिंचवड शहरवासियांची इच्छा आहे. आम्ही अनेक जवळजवळ 100 लोकांवर आम्ही तडीपारीच्या केसेस केलेल्या आहेत. तडीपार केलेले आहेत 100 लोक. अनेक लोकांवर MPDA केलेला आहे आणि 2 ते 3 गँग्सवर आम्ही मोकाच्या प्रमाणे सुद्धा कारवाई केलेली आहे. तसेच मागील वर्षी आम्ही एकूण 3 गँग्सुद्धा एक्सटेंड केलेल्या होत्या आणि आणखीनही या कारवाईमध्ये वाढ करण्यात येईल. पोलीस आयुक्तालय झाल्यानंतर गुन्हेगारी आणि गावगुंडांवर वचक बसेल असा भाबडा आशावाद शहरवासीय बाळगून आहेत. पण पोलीस आयुक्तालयाचा मुद्दाही सरकारी पातळीवर अडकून पडलाय. त्यामुळे पोलीस आयुक्तालय होईल तेव्हा होईल, पण आता तरी गुन्हेगारी थांबावी हीच काय ती पिंपरी चिंचवडकरांची अपेक्षा आहे. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.